नमस्कार, मी पांडुरंग वागतकर. नमस्कार, मी बासुरी पांडुरंग वागतकर. अशा पावसाचं वातावरण बघून एक सुंदर अशी कविता सादर करण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचं नाव आहे पहिला पाऊस. पहिला पाऊस ही कविता मी सादर करतोय. काळे मुंगळे उडू लागले, काळे मुंगळे उडू लागले नभात पहिल्या पावसात. पहिल्या पावसात काळे मुंगळे उडू लागले, पंख धरू लागले नभात. चतुका का? पहिला पाऊस पडल्यानंतर काळे मुंगळे पंख धरतात आणि उडतात नभात. काळे मुंगळे उडू लागले, पंख धरू लागले मनात आणि उडू लागले नभात. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात काळे मुंगळे उडू लागले नभात. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात झाडाच्या बुडाला निघालेले मुंगळे. झाडाच्या बुडाला निघालेले मुंगळे खाऊ लागले सरडे त्याला. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात झाडाच्या बुडाला निघालेले मुंगळे खाऊ लागले सरडे त्याला. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात काळ्या मुंगळ्याप्रमाणे. काळ्या मुंगळ्याप्रमाणे शेतकऱ्याच्या मनात पंख धरून पंख फुटू लागले. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात काळ्या मुंगळ्याप्रमाणे शेतकऱ्याच्या मनात पंख फुटू लागले. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात काळ्या मातीच्या पोटात आतडे तोडणारा खेकडा बाहेर आला. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात पहिला पाऊस पडल्यानंतर जमिनीत किती खोल असतील हा खेकडा पहिल्या पावसात वर येतात. काळ्या मातीत काळ्या मातीच्या पोटात आतडे तोडणारा खेकडा बाहेर आला. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात गावची पांदण धुऊन गेली. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात गावची पांदण धुऊन गेली. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात गावच्या ओढ्यामध्ये बेंडकोळी गीत गातात सुरात. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात गावची पांदण धुऊन गेली. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात पवळवरच्या दगडात सरपडणारी घोरपड. पवळवरच्या दगडात सरपडणारी घोरपड शोधू लागली भक्षक. पहिल्या पावसात. पहिल्या पावसात ही आमची पहिल्या पावसाची कविता खूप म्हणजे गेल्या वर्षी आम्ही सादर केलेली होती. एक आता सरांनी सांगितलं तसं एक छोटीशी सरांना मी कविता वाचून दाखवली होती 2 दिवसापूर्वी आणि युट्यूबवरही सादर केली 4 ओळीची. हिरव शिवार पाहून बाप गर्भवती होते. हिरव शिवार पाहून बाप गर्भवती होते. विळ्याच्या टोकानं माये शिवार गोंदते. विळ्याच्या टोकानं माये शिवार गोंदते. सुगीसाठी बाप हिरव्या शेताला हिरवा चुडा घालते. सुगीसाठी बाप शेताला हिरवा चुडा घालते. सुगीसाठी माय शिवार गोंदते. शिवार गोंदते चोंची मधले दाणे बाने काळीत पेरले. चोंची मधले दाणे काळीत पेरले. काळीच फाडून संस शेतात उभे. काळीच फाडून शेतात उभे. पाखरांनी कंसाच्या स्थनास तोंड लावले. चोंची मधले दाणे चोंचीत आले. धन्यवाद. आम्ही पुढची कविता